श्री स्वामी समर्थ। हॅलो फ्रेंड्स, मी प्राजक्ता तुमचं खूप खूप स्वागत करते आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये। तर कशा आहात सगळे? मला वाटतं मस्त असाल, मजेत असाल आणि मजेतच राहा। प्रत्येक दिवस मस्त आनंदात घालवा। तर आज श्री स्वामी समर्थ प्रकट दिन आहे आणि तुम्हाला प्रकट दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा। स्वामी समर्थ महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत, तुमच्या आयुष्यात सुख समाधान शांती येऊ दे आणि तुमची दुःख सगळी दूर होऊ देत। तर स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना आहे की सगळीच छान सुखात आनंदात राहू देत। तर माझी पूजा तर झालेली आहे इकडे आणि मी आज मस्त रांगोळी काढणार आहे। तर नाश्ता पण झालेला आहे। आज नाश्त्यामध्ये मी बनवलेला होता मस्त फोडणीचा भात। रात्रीचा भात शिल्लक होता त्यामुळे मी फोडणी घातलाय आणि आम्हाला कधीतरी शिल्लक राहतो भात, त्यावेळी मग असा फोडणीचा भात केल्यामुळे सगळेच आवडीनं खातात। तर आता मी पटापट रांगोळी काढते, त्यानंतर बाकीची पण कामं आवरायची आहेत। अर्जुन आणि अर्जुनचे बाबा गेलेले आहेत बाहेर। आज जेवणामध्ये स्वामी समर्थांच्या आवडीचा मस्त पुरणपोळी आणि त्यासोबत खिरीचा नैवेद्य बनवणार आहे। चला मग आता मी लागते कामाला। आधी मस्त रांगोळी काढते। तर नाश्त्याची थोडीशी भांडी आहेत, चहाची भांडी आहेत, ती पण घासते। तर अर्जुन आणि अर्जुनचे बाबा चाललेले आहेत बाहेर। चला बाय। तर इथे माझी पूजा झालेली आहे आणि मी आता इथे रांगोळी काढते आहे। त्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ। तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता। तर आज आमच्याकडे कोण आले पहा, ही आहे माझी छोटी बहीण। ती आता जस्ट आली आहे आणि ह्यांचं चाललं आहे ऑनलाईन काम। आणि अर्जुन बघायला कोण बसलाय यांच्या पाठीमागे। आता ताई करत आहे भजी, कांदा भजी। इकडे भजी करते मस्त, स्वामींना आवडतात म्हणून पोळ्या पण करते मी इकडे। आधी भजी करून घेते, मग गरमागरम पोळ्या करते, नैवेद्य दाखवते देवाला। नंतर टेस्ट, माझी बहीण टेस्ट करून नंतर सांगते कशी झाली आहे भजी। भजी छान झालेली आहे आधीच, काय तरी खायच्या आधीच छान झाले, दिसती तरी छान, खाताना पण छान लागणार। दाखव, स्वामींना आवडते म्हणून शेवयाची खीर देखील मी केलेली आहे। इकडं ताईनं छान अशी देवासमोर रांगोळी काढलेली आहे, पाहू शकता तुम्ही। अगं किती छान दिसते ग। तर दीपा इकडं तळती आहे भजी आणि मी इथे करते आहे पोळ्या। गरमागरम भजी खायला या। तर आमची दीपा खूप कॉमेडी करते, बडबड बडबड असते चालू तिची। ती आली की आम्हाला खूप मजा येते। तर आज दिवसभर आमच्या गप्पा असणार आहेत मस्त। आता आम्ही आवरतो आधी पटकन, देवाला नैवेद्य दाखवून जेवायचं पण आहे आणि खूप वेळ पण झालेला आहे आणि वाजलेले आहेत 1 वाजायला आलेला आहे। आवरतो आता आम्ही पटकन, मग तुम्हाला मी नंतर भेटते। तर इथे माझी पुरणपोळी छान अशी तयार झालेली आहे। थोड्या पुरणपोळ्या केल्या आणि आता मी चपाती पण करणार आहे। तर स्वामी समर्थ महाराजांना गोडाची पुरणपोळी, बुंदीचा लाडू, बेसन लाडू, खीर असेल किंवा भजी
असे पदार्थ आवडतात आणि इथे मी थोडीफार पदार्थ केलेले आहेत. तर इथे मी नैवेद्याचं ताट भरलेलं आहे. पुरणपोळी आहे छान गरमागरम, तर लावते तूप. शेवयाची खीर आहे, भजी आहेत आणि दही भात आहे. आता मी देवाला नैवेद्य दाखवते. आता आम्ही चाललेलो आहोत श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी. आमच्या घराजवळच त्यांचं मंदिर आहे, तर आम्ही आता चाललोय. सोबत आहे माझी बहीण दीपा पण आहे, अर्जुन आहे आणि अर्जुनचे बाबा. आम्ही चौघं पण चाललोय. काय झालं, गाडी पाठीमागून अशी जड झाली, ओढता ओढना मेवणी बसल्यामुळं. अजून कसं काय बोलले नाहीत म्हटलं भाऊजी मला. आणि इकडं काय नाही वेळ जड काय नाही, एका बाजूला जास्त असं ओझं आहे. पाठीमागून ओढल्याचं वाटतं. इकडे काय चिरमुरेच होत आहे काय. अगं इथून जाता येते ना. तुम्हाला म्हटलं जरा फिरवून निघूया, नंतर म्हणशील आणि परत भाऊजीने फिरवायला नाही गाडीतनं. होय होय. तुम्ही आलाय म्हणून लाइटिंग बिटिंग केलं हे? उद्या म्हणशीला. मी एवढी व्यक्ती फेमस आहे म्हटलं तसं होणारच की ते. होय, नाहीतर उद्या आताची भाजी कुठं राहिली वाटतं. आतिषबाजी करणारा माणूस गेला की. सिग्नल लागले. सिग्नल हे लाल आता नवीन चालू केलंय. आता हे सिग्नल सुटते तेव्हा ग्रीन होते बघ. होय ना. माणसाला कळतं. लांब छान केले की. बघा आता ग्रीन होते बघ. भारी की नाही एक ना कळत. सूर्यकांत मंगल कार्यालय. आता होते बघ. आम्ही आता आलोय साई मंदिरला. नाही हा भाऊजी का? आऊजी खाऊजी बघितलेस. फक्त दिवसाचं फक्त लाईट असतं. आऊजी भाऊजी खाऊजी. बिल कुलदीपराव देवजी. बघा, जोडलं की नाही मग बरोबर. खरंच काय मी म्हटलं परवा आम्ही आलो ना तेव्हा मस्त डेकोरेशन केलेलं मंदिराला. आलंच ना. आपण डीमार्टला कधी गेलो होतो, 2 दिवस झाले की. पण आधीपासून करतात का ते. तयारी आधीपासूनच असते ना. त्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
तर आमचं छान दर्शन झालं, छान डेकोरेशन केलेलं आहे. काय प्रसाद आहे गं, ते काकी काय म्हणाले माहिती आहे का पहिला? हां आरतीला थांबा आणि प्रसाद खाऊन जावा. छान डेकोरेशन केलेलं मस्त एकदम आणि खूप छान वाटलं दर्शन घेऊन. तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ. मोक्षदायका श्री स्वामी समर्थ. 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 तर मंदिराच्या बरोबर समोर स्वामी समर्थ. हॉलमध्ये श्री स्वामी महाप्रसादाचं आयोजन केलेलं होतं.